गुड मॉर्निंग, नमस्ते, आदाब, सत श्री अकाल। और दोस्तों कैसे हो आप? मैं हूं आपका ट्रैवल होस्ट और दोस्त मयूर फ्रॉम ट्रैवल लॉग चॅनल। एक नवीन दिवस, नवीन सुरुवात, नवीन लोकेशनचं आजचा ब्लॉग स्टार्ट होतोय कर्नाटकातील मुर्डेश्वर या स्थानापासून। होय दोस्तांनो, शंकराचं असं भव्य दिव्य मंदिर, मंदिराच्या तिन्ही बाजूनी अथांग पसरलेला असा समुद्र, बाजूलाच असणारी जगातली 2 नंबरची भगवान शंकराची भव्य दिव्य मूर्ती आणि त्याचबरोबर 18 मंजिल उंच असणारं मंदिराचं प्रवेशद्वाराचं गोपुर। तर चला तर मग मंदिरात आतमध्ये जाऊन भगवान शंकरांचे दर्शन तर घेऊयाच, त्याचबरोबर 18व्या मजल्यावरती जाऊन गोपुरातून सुद्धा बघूया की खालचं दृश्य कसं दिसतंय ते दोस्तांनो।